गोव्याच्या भूमीत निसर्गाचं वरदान लेऊन डोंगराच्या कुशीत अनेक छोटी छोटी गावं वसली आहेत. प्रत्येक गावामध्ये नजरेत भरणारी मंदिरं ऐटीत उभी आहेत. प्रत्येक मंदिराचा आपला असा एक इतिहास आहे. गोवा आणि महाराष्ट्र ही शेजारील राज्य. बऱ्याचदा या दोन्ही राज्यांमधून संस्कृतीची देवाणघेवाण होत असते. असेच कोकणातील दापोलीहून गोव्यात आलेले रघुनाथ जोशी यांनी सत्तरी तालुक्यातील वांते गावात सुमारे 300 वर्षापूर्वी गणेशाचं एक मंदिर उभं केलं. दापोलीतील आसूद गावातील मंदिराची जणू प्रतिकृतीच. परिसरातील लोक याला तळ्यातला गणपती म्हणतात. मूळ पुरुष रघुनाथ हे मूळ कोकणात म्हणजे दापोलीहून इथं आले. पहिला ते होंडाला उतरले. होंडाला तिथे ते काय झालं, त्या वडगावचं देऊळ आहे तिथे ते कुळागरवर त्यांनी ते वसवलं. पण ते काय झालं, 1-2 वर्षांनी पाणी आटायला लागलं. मग त्यांना ते आमचे राणे आहेत ना साखरीचे, त्यांनी आम्हाला आमच्या यांना पूर्वजांना जागा दिली म्हणून ते मग इथं वांत्याला आले. वांत्याला येऊन त्यांनी इथं राहिले. शालीन शके 1700च्या काळात म्हणजे इसवी सन 1776 मध्ये जोशी कुटुंबाचे मूळ पुरुष रघुनाथ यांनी सुरुवातीला या परिसरात कुळागर वसवलं. परिसरात असणाऱ्या एका पाण्याच्या झऱ्याजवळ सप्तर्षी आणि विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्ती कोरल्या. इथे बाजूलाच एक झरा होता. या झऱ्यावर असणाऱ्या एका मोठ्या पाषाणात त्यांनी एका बाजूला गणपती आणि दुसऱ्या बाजूला हनुमान यांच्या मूर्ती कोरल्या. या झऱ्याचं पाणी गणपतीच्या चरणाखालून वाहील अशी रचना केली. मूर्तीच्या डोक्यावर गुहेच्या आकाराचं छप्पर उभं केलं. मूर्तीच्या खाली असणाऱ्या झऱ्याचं पाणी त्यांनी 3 कुंडांमध्ये विभागलं. पहिल्या कुंडातील पाणी पिण्यासाठी, तिथून पुढच्या कुंडात जाणारं पाणी आंघोळीसाठी आणि तिसऱ्या कुंडात जाणारं पाणी कपडे धुण्यासाठी. पुढे एक तळं बांधून त्यातलं पाणी कुळागरांना जाईल अशी व्यवस्था केली. इथं त्यांनी हे पूर्वजांनी आमच्या इथं येऊन इथं जवळजवळ 5-6 तळी तयार केलेली आहेत पाण्याची. डोंगराच्या वर माथ्यावर जवळजवळ 3 मोठी तळी आहेत. ह्या आमच्या तळीच्या पेक्षा चौपट मोठी 3 तळी आहेत. इथं एक आहे, इथं याच्या खाली एक आहे आणि त्याच्याही खाली एक तळ आहे. आणि हा आमचा वरचा सिद्धाचा डोंगर आहे. आणि तिथं वाघाची गुहा म्हणून आहे, तळपात कोरलेलीच आहे पहिल्यापासूनची. तिथं पहिले वाघ असत होते, पण ते आता काही नाही आहे तिथं. आणि हे कुळागर त्यांनी बसून हे तयार केलेलं आहे. रघुनाथ यांचे वंशज यशवंत विनायक जोशी यांना अचानक अस्वस्थ वाटायला लागलं होतं. त्यांचं कोणत्याच गोष्टीत लक्ष लागत नव्हतं. त्यावेळी त्यांना एका व्यक्तीनं श्री दत्तांची उपासना करण्याचा सल्ला दिला. यशवंत यांनी म्हणूनच गणेश मंदिराच्या वरच्या भागात एक पर्णकुटी उभारून त्यात दत्त पादुकांची स्थापना केली व दत्त उपासना करण्यास सुरुवात केली. त्यानंतर त्यांना मनःशांती मिळाली असे त्यांचे वंशज प्रमोद जोशी सांगतात. गणपती मंदिराच्या वरच्या बाजूला असणाऱ्या या मंदिरालाही जागृत देवस्थान म्हटलं जातं. या मंदिरात असणारी दत्ताची मूर्ती ही पंचधातूंची पुरातन मूर्ती आहे. या मंदिरात जोशी कुटुंबाचे कुलदैवत व्याघ्रेश्वराची ही मूर्ती आहे. मग ते एक सगळे देव इथं ते तयार केले. त्याने खाली आता सप्तऋषी आहे, विठोबा रखुमाई आहे, वडदेव आहे, व्याघ्रेश्वर आहे. सगळ्या देवांना म्हणजे लांब जायची गरज नाही. इथल्या इथं सगळ्यांच्या देवाचं दर्शन पाहून पूजापाठ करायला मिळावं या दृष्टीने त्यांनी ते सोय केली. त्यावेळी इथं संध्याकाळी 6 झाले की वाघाची डरकाळी फोडत होतो. वाघ येत होता इथं आमच्या घराच्या पुढे. ते आताच मला वाटतं ह्या 15-20 वर्षाला नाही आहे. रघुनाथ यांच्यापासून जोशी कुटुंबीय इथे स्थायिक झाले. पूर्वी मंदिराच्या बाजूला या कुटुंबाचा मोठा वाडा होता. इथं सर्व कुटुंब एकत्र राहत होती. काही वर्षापूर्वी हा वाडा जळून खाक झाला. त्यानंतर प्रत्येकानं वेगवेगळी घरं बांधली. कालांतरानं नोकरी आणि व्यवसायाच्या निमित्तानं काही जण स्थलांतरित झाले. सध्या प्रमोद जोशी आणि त्यांची 2 मुलं ओंकार आणि अवधूत या ठिकाणी राहतात. मंदिर वर्षभर 24 तास सर्वांसाठी खुलं असतं. दरवर्षी इथं दत्त जयंती आणि त्रिपुरोत्सव मोठ्या उत्साहात साजरे होतात. तळ्याच्या मध्ये केळीचा खांब रोवून त्याला पोफळीच्या कांबीच्या पट्ट्या जोडल्या जातात. त्यावर दिवे लावून मंदिर परिसर प्रकाशमय केला जातो. पूजेचा मान दरवर्षी एका कुटुंबाकडे अशा प्रकारे 3 कुटुंबांमध्ये तो फिरत राहतो. नाही, आमचे कसे आहे, जोशी कुटुंबाचे 3 पंगड आहेत. 3 जण 3 कुटुंब आहेत. त्यामुळे प्रत्येक कुटुंबाला 1-1 वर्ष पूजा येते.
गावातील इतर लोकही दर्शनासाठी येत असतात. मात्र फार माहिती नसल्याने मंदिर परिसरातील शांतता आणि निसर्ग अद्यापही टिकून आहे. टुरिझम झालं की काय होतं, अनाचाराने सगळं ते हे सगळं घाण होतं. त्याच्यामुळे आम्हाला ते नको आहे. आम्हाला सरकारी ते करून देतो म्हणत आहे, पण आम्ही सरकारी नको म्हटलं. आमचेच पैसे खर्च करून आम्ही काय जमतं ते करतात आणि त्या ह्याच्यात करतात. वर्षानुवर्षाची नारळ, सुपारीची आणि वेगवेगळ्या प्रकारच्या फुलांची, फळांची झाडं इथे आहेत. 150 वर्ष जुनं एक नारळाचं झाड अगदी दिमाखात उभं आहे. मी लहान असल्यापासून ही झाडं अशीच आहेत असं म्हणत प्रमोद जोशी या झाडांची वयसुद्धा सांगतात. संध्याकाळच्या वेळी तळ्याजवळ शांतपणे जाऊन बसला असता गायत्री मंत्र कानावर पडतात असंही त्यांनी सांगितलं. त्यांचे आजोबा रामचंद्र जोशी तिथं बसून गायत्री मंत्राचा जप करत. आजही त्याची अनुभूती येते असे ते म्हणाले. एखाद्या तल्लख बुद्धीच्या माणसानं भविष्याचा विचार करून निर्मिलेलं हे मंदिर आणि परिसर म्हणजे शाश्वत विकासाचं उत्तम उदाहरण आहे.